आज वैशाख पौर्णिमा. या पौर्णिमेला बौद्ध धर्मामध्ये फार महत्व आहे. वैशाख पौर्णिमेलाच गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनीमध्ये झाला. तसंच वयाच्या 35व्या वर्षी बुद्धगयामध्ये पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, ती वैशाख पौर्णिमेलाच. आणि वयाच्या 80व्या वर्षी वैशाख पौर्णिमेलाच कुशीनगरमध्ये गौतम बुद्धांचं महानिर्वाण झालं. म्हणूनच आजच्या या बौद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्धांनी दिलेल्या शिकवणीमधले काही मुद्दे पाहूयात, जे तुम्हा मला आयुष्यात उपयोगी ठरतील. बुद्धांच्या शिकवणीनुसार 1000 लढाई जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणं हे अधिक चांगलं असतं. कारण स्वतःवर विजय मिळवला तर सगळं काही जिंकता येतं. ते तुमच्या आमच्याकडून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. कोणतीही गोष्ट देण्यामागे काय सामर्थ्य आहे हे तुम्हाला जर कळत असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशीचं जेवण हे एखाद्याबरोबर वाटून घेतल्याशिवाय राहू शकत नाही. भूतकाळ आधीच निघून गेलाय आणि भविष्य काळाबाबत तुम्हाला कोणतीही माहिती नाही. तुम्हाला जगण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वर्तमान काळ. त्यामुळं वर्तमानातच जगा. तुम्ही तीच गोष्ट गमावता ज्या गोष्टीला तुम्ही अधिक बिलगता किंवा चिकटून राहता. ज्यांचं हजारो माणसांवर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जाण्याचं किंवा त्यांच्या नसण्याचं दुःख आहे. पण ज्यांचं कोणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास होत नाही. तुम्ही कोण आहात किंवा तुमच्याकडं काय आहे यावर आनंद अवलंबून नाही. तुम्ही नक्की काय करता आणि त्यावर नेमकी कृती काय करता यावर तुमचा आनंद अवलंबून असतो. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचं कर्म आहे, पण तुम्ही त्यांच्याशी कसं वागता हे मात्र तुमचं कर्म आहे. त्यामुळं कोणाशीही वागताना चांगलेच वागा. कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जीवनावर प्रेम करणारी व्यक्ती ही नेहमीच विषप्रयोग टाळते. त्यामुळं नेहमीच वाईट कृत्य करणं टाळा. त्यामुळं तुमचं जीवन अधिक सुखकर होईल. तुम्हा सगळ्यांना बौद्ध पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.